नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण बघा अवकाश मोहिमा हा टॉपिक बघणार आहोत। यामध्ये जे महत्त्वाचे 25 प्रश्न आहेत ते 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। याआधी आपण आरोग्य सेवक या पदाबद्दल जे तांत्रिक प्रश्न पडणार आहेत त्यासाठी जे तांत्रिक प्रश्नांवर आधारित जे सिलेबस आहे त्या आधारित आपण सर्व लेक्चर घेत आहोत। याआधी 9 लेक्चर आपले झालेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता। तसेच बघा आपण सायन्स जे 10वीचं सायन्सचं पार्ट 1 पुस्तक आहे त्याचा हा शेवटचा टॉपिक आहे, तो आपण आज बघणार आहोत। यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि बाकीचे सर्व प्रश्न तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जातील। आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा। तिथे तुम्हाला ह्या सर्व जे आपले लेक्चर झाले त्यांचे पीडीएफ तुम्हाला तिथे फ्री मध्ये भेटणार आहेत। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। आता बघा आजचा टॉपिक आहे अवकाश मोहिमा। अवकाश मोहिमा याच्यावरती जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। आता यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे बघा, तर सर्वप्रथम अवकाशयानातून अवकाशात जाणारा मानव कोण व कोणत्या देशाचा आहे? जो सर्वप्रथम अवकाशातून म्हणजेच अवकाशामध्ये अवकाशयानातून जाणारा सर्वप्रथम कोणता माणूस आहे आणि तो कोणत्या देशाचा आहे असा प्रश्न आहे। तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, तो म्हणजेच युरी गागारिन। युरी गागारिन हा रशिया या देशातला आहे। हा सर्वप्रथम अवकाशयानातून अवकाशात जाणारा मानव आहे। कोणता? तर युरी गागारिन। ठीक आहे। या पुढचा प्रश्न बघा, सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवणारी व्यक्ती कोण आहे? आता सर्वप्रथम अवकाशात म्हणजे अवकाशयानातून अवकाशात जाणारा माणूस कोणता, मानव कोणता? तर युरी गागारिन आहे। परंतु सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण आहे? तर हा सर्वांनाच माहिती असेल की त्याचं नाव आहे ते म्हणजेच बघा नील आर्मस्ट्रॉंग। नील आर्मस्ट्रॉंग हा सर्वात आधी चंद्रावर पाऊल ठेवणारा व्यक्ती आहे। तो कोणत्या देशाचा आहे? तर अमेरिका या देशाचा तो व्यक्ती आहे। तुम्हाला असा प्रश्न विचारायचा की सर्वात प्रथम चंद्रावर पाऊल ठेवणारा व्यक्ती हा कोणत्या देशाचा आहे? तर तो अमेरिका या देशाचा आहे आणि तो कोण आहे? तर नील आर्मस्ट्रॉंग हा व्यक्ती आहे। या पुढचा तिसरा प्रश्न तो म्हणजे अंतराळात जाणारे पहिले भारतीय कोण होते? आता अंतराळामध्ये जाणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होते? तर त्यांचं नाव आहे ते म्हणजेच बघा राकेश शर्मा। राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत। या पुढील चौथा प्रश्न आहे तो म्हणजेच बघा, सुनीता विल्यम्स व कल्पना चावला यांनी कोणत्या संस्थेच्या अवकाशयानातून अवकाश भ्रमण केले आहे? सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला या भारतीय वंशाच्या व्यक्ती आहेत, त्यांनी कोणत्या संस्थेच्या या अवकाशयानातून अवकाश भ्रमण हे केले आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा नासा। ठीक आहे। नासा या संस्थेच्या अवकाशयानातून सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला यांनी अवकाशात भ्रमण केले आहे। ठीक आहे। आता जसं तुम्हाला बघा नासा याचं तुम्हाला फुल फॉर्म सुद्धा विचारलं जाऊ शकतं, म्हणजे काय? तर नासा याचा फुल फॉर्म काय अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो। तर नासाचा फुल फॉर्म आहे ते बघा नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ऍडमिनिस्ट्रेशन। हे नासाचा फुल फॉर्म आहे NASA। ठीक आहे, नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ऍडमिनिस्ट्रेशन। पाचवा प्रश्न आहे इनसॅट चा फुल फॉर्म काय? INSAT चा फुल फॉर्म काय? तर त्याचं जे फुल फॉर्म आहे ते म्हणजेच बघा इंडियन नॅशनल सॅटेलाइट। इंडियन नॅशनल सॅटेलाइट हे इनसॅट म्हणजे INSAT चा फुल फॉर्म आहे, हे लक्षात ठेवा। ठीक आहे। तुम्हाला नासाचं तर सर्वांनाच माहिती आहे, परंतु इनसॅट म्हणजे इंडियन नॅशनल सॅटेलाइट हा प्रश्न स्टार करून ठेवा, याचं तुम्हाला परीक्षेमध्ये यायचे चान्सेस जास्त आहेत। आता यापुढील 6वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा नैसर्गिक उपग्रह म्हणजे काय? नैसर्गिक उपग्रह म्हणजे काय? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा पृथ्वीची। ठीक आहे, बघा पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिक्रमा करणारी खगोलीय वस्तू। ठीक आहे, पृथ्वी किंवा एखादा जे ग्रह आहे त्या ग्रहाची नियमित परिक्रमा करणारी जी खगोलीय वस्तू आहे त्या खगोलीय वस्तूला नैसर्गिक उपग्रह असे म्हटले जाते। तसंच बघा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? तो म्हणजे बघा चंद्र। चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे, कारण का ती नियमित कक्षेत म्हणजे पृथ्वीच्या नियमित कक्षेत परिक्रमा करणारी खगोलीय वस्तू कोणती? तर चंद्र। म्हणून चंद्र हा
पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. ठीक आहे. आता या पुढील प्रश्न आहे तो म्हणजेच बघा कृत्रिम उपग्रह म्हणजे काय. आता आपण नैसर्गिक उपग्रह म्हणजे काय ते बघितलं, तर कृत्रिम उपग्रह म्हणजे काय, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा एखादे मानव निर्मित यंत्र पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिक्रमा करत असेल तर त्यास कृत्रिम उपग्रह असे म्हटले जाते. एखादे मानव निर्मित यंत्र हा शब्द महत्वाचा आहे. जे मानव निर्मित यंत्र पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिक्रमा करत असेल तर त्यास कृत्रिम उपग्रह म्हणतात. आणि पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिक्रमा करणारी जर खगोलीय वस्तू जी असेल तिला नैसर्गिक उपग्रह, आणि एखादे मानव निर्मित यंत्र जर पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित परिक्रमा करत असेल तर त्याला कृत्रिम उपग्रह असे म्हटले जाते. या पुढील 8वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता व तो कोणी पाठवला होता. ठीक आहे. आता अवकाशामध्ये पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे, पाठवला होता, आणि तो कोणी पाठवला होता, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा स्पुटनिक. स्पुटनिक हा पहिला कृत्रिम उपग्रह अवकाशामध्ये सोडण्यात आला होता. ठीक आहे. तर कोणी पाठवला, तर बघा 1957 मध्ये रशियाने तो कृत्रिम उपग्रह पाठवला होता. कोणता, तर स्पुटनिक हा. ठीक आहे. आता या पुढील प्रश्न बघा तो म्हणजेच उच्च कक्षा म्हणजे काय. ठीक आहे. 9वा प्रश्न आहे उच्च कक्षा म्हणजे काय, त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासून उंची 35,780 किलोमीटर किंवा जास्त असते त्या कक्षांना काय म्हणतात, तर उच्च कक्षा असे त्यांना म्हणले जाते. काय, जे उपग्रह आपण अवकाशामध्ये सोडतात ते भ्रमण कक्षांची, त्यांच्या भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासून उंची किती, तर 35,780 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असते त्यांना उच्च कक्षा असे म्हटले जाते. ठीक आहे. तर या पुढील प्रश्न आहे तो म्हणजे बघा 10वा प्रश्न आहे मध्यम कक्षा म्हणजे काय. ठीक आहे. आता बघा उच्च कक्षा म्हणजे काय, तर ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठांची उंची 35,780 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असेल त्यांना उच्च कक्षा म्हणतात. तर मध्यम कक्षा म्हणजे काय, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासून उंची 2,000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटरच्या दरम्यान असते त्यांना मध्यम कक्षा असे म्हटले जाते. किती, तर 2,000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटर यांच्या दरम्यान असते त्यांना मध्यम कक्षा असे म्हटले जाते. आता या पुढील 11वा प्रश्न आहे तो म्हणजेच बघा दिशादर्शक उपग्रह किती उंचीवरून भ्रमण करतात. जे दिशादर्शक उपग्रह आहेत ते किती उंचीवरून भ्रमण करतात, पृथ्वीपासून किती उंचीवर असतात, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा भूपृष्ठापासून म्हणजे पृथ्वीपासून 20,200 किलोमीटर 20,200 किलोमीटर या अंतरावर या उंचीवर दिशादर्शक उपग्रह हे भ्रमण करत असतात. या पुढील 12वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा पुण्यातील COEP या संस्थेतील विद्यार्थ्यांनी इस्रोच्या मार्फत 2016 साली अवकाशात पाठवलेला जो कृत्रिम उपग्रह आहे त्याचं नाव काय. ठीक आहे. इथे तर टायपिंग मिस्टेक झालेली आहे. तर बघा COP म्हणजेच काय, तर त्याचा फुल फॉर्म आहे तो म्हणजेच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या संस्थेतील या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी इस्रोच्या मार्फत 2016 साली अवकाशात पाठवलेला कृत्रिम उपग्रह आहे त्याचं नाव आहे तो म्हणजेच बघा की स्वयं नावाचं कृत्रिम उपग्रह हे पुण्यातील जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या संस्थेतील विद्यार्थ्यांनी इस्रोच्या मार्फत 2016 साली अवकाशात पाठवला होता. ठीक आहे. आता त्याचं वजन किती आहे, तर त्याचं वजन आहे म्हणजेच बघा 1 kg 1 किलोचं हे पुण्यातील जो विद्यार्थ्यांनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या संस्थेतील विद्यार्थ्यांनी इस्रोच्या मदतीने जो उपग्रह पाठवला त्याचं वजन आहे 1 kg म्हणजे 1 किलोग्राम एवढं होतं. आणि ते किती अंतरावर म्हणजे पृथ्वीपासून भूपृष्ठापासून किती अंतरावर सध्या भ्रमण करीत आहे, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा 515 किलोमीटर उंचीवर ते परिभ्रमण करत आहे. या पुढील 13वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा उपग्रह यांच्या निर्धारित कक्षात स्थापित करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो. जे उपग्रह असतात त्यांची निर्धारित कक्षा जी स्थापित केली जाते ते कशाच्या आधारे म्हणजे कशाचा उपयोग करून करतात, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा उपग्रह प्रक्षेपांचा जो सॅटेलाइट लॉन्च व्हेहिकल जे असतात त्यांचा उपयोग करून जे उपग्रह असतात त्यांच्या निर्धारित कक्षात त्यांना स्थापित करण्यात येते.
यापुढील 14वा प्रश्न तो म्हणजेच बघा, चंद्रापासून आपल्या पर्यंत प्रकाश पोहोचण्यास किती वेळ लागतो? जो चंद्रापासून पृथ्वीपर्यंत म्हणजे आपल्यापर्यंत म्हणजे कुठे, तर पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी प्रकाशाला किती वेळ लागतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा 1 सेकंद. ठीक आहे, 1 सेकंदामध्ये चंद्रापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश हा पोहोचला जातो. 15वा प्रश्न आहे, एखाद्या अंतराळयानाला चंद्रापर्यंत पोहोचण्यास लागलेला सगळ्यात कमी वेळ किती आहे? आतापर्यंत पृथ्वीवरून चंद्रावरती कितीतरी अंतराळयान हे सोडलेले आहेत, परंतु सर्वात जलद सर्वात कमी वेळेमध्ये कोणता आणि किती वेळामध्ये जो पोहोचलेला सर्वात कमी वेळात पोहोचलेला अंतराळ कोणता आहे, म्हणजेच तो किती वेळात पोहोचलेला आहे? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा 8 तास 36 मिनिटे. 8 तास 36 मिनिटांमध्ये सर्वात कमी वेळेत जी वेळ आहे ती 8 तास 36 मिनिटे एवढी आहे. त्या वेळेमध्ये पृथ्वीपासून चंद्रावर अंतराळयान पोहोचलेलं आहे. या पुढील 16वा प्रश्न आहे, अवकाशयानाने पाठवलेले पहिले यान कोणते आहे? ठीक आहे, आता अवकाश यानाने पाठवलेलं पहिले यान म्हणजे पृथ्वीवरून चंद्रावर पाठवलेलं पहिले यान कोणते आहे? तर त्याचं नाव आहे लुना 2. ठीक आहे, तर बघा सोव्हिएत युनियनने 1956 साली जो लुना 2 पाठवलेला होता तो चंद्रापर्यंत सर्वात आधी पोहोचलेला होता. त्यानंतर बाकीचे जे यान आहेत ते पोहोचले. सर्वात आधी कोणता? तर लुना 2 हा यान सर्वात आधी पाठवलेला आहे. 17वा प्रश्न बघा, चंद्रावर पाण्याचे अस्तित्व आहे हे शोधून काढणारा देश कोणता आहे? तर चंद्रावरती पाण्याचे अस्तित्व हे शोधून काढणारा पहिला देश कोणता आहे? तर त्याचं नाव आहे ते म्हणजे बघा भारत. भारत या देशाने चंद्रावर पाण्याचे अस्तित्व आहे हे शोधून काढले आहे. जे भारताने 2008 साली चंद्रयान-1 चंद्रयान-1 ही मोहीम राबवली होती. त्या अंतर्गत त्या मोहिमेचे सर्वात महत्वाचे शोध म्हणजे कोणता? तर चंद्रावर पाण्याचे जे अस्तित्व आहे ते तिथे शोधून काढण्यात आले आहे. कुठे? तर चंद्रयान जो 1 त्याच्यामधून ही माहिती मिळाली आहे. 18वा आहे, इस्रोने चंद्रयान-1 चंद्रयान-1 चे यशस्वी प्रक्षेपण कधी केले होते? तुम्हाला मी आत्ताच सांगितलं होतं की चंद्रयान-1 जे इस्रोने पाठवलेलं ते कधी? तर 2008 मध्ये. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे सन 2008 मध्ये इस्रोने चंद्रयान-1 म्हणजे चंद्रयान-1 याचे यशस्वी प्रक्षेपण केले होते. आणि ते कधी? तर आणि चंद्रयान-1 मधूनच ही माहिती मिळाली की चंद्रावर पाण्याचे अस्तित्व आहे. 19वा प्रश्न आहे, चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात जवळची खगोलीय वस्तू कोणती आहे? आता सर्वात जवळची पृथ्वीला कोणती खगोलीय वस्तू आहे? तर चंद्र. आणि त्या चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात जवळची खगोलीय वस्तू कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच मंगळ. जो मंगळ ग्रह आहे तो चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात खगोलची वस्तू आहे. या पुढील 20वा प्रश्न आहे. ठीक आहे, इस्रोने मंगळयान कधी प्रक्षेपित केले होते? जे मंगळावर जे मंगळयान प्रक्षेपित केले होते ते कधी? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा नोव्हेंबर 2013 मध्ये इस्रोने मंगळयान हे प्रक्षेपित केलं होतं. या पुढील 21वा प्रश्न आहे, भारताने अवकाशात सोडलेला फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जाणारा उपग्रह कोणता आहे? ठीक आहे, आता भारताने सुद्धा अवकाशामध्ये खूप सारे उपग्रह सोडलेले आहेत, परंतु त्यामध्ये जो फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जाणारा उपग्रह कोणता? त्याचं नाव काय आहे? ते म्हणजेच बघा त्याचं नाव आहे एड्युसॅट म्हणजे EDUSAT असं त्याचं नाव आहे. म्हणजेच भारताने अवकाशात सोडलेला फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जाणारा उपग्रह कोणता? तर एड्युसॅट म्हणजे EDUSAT असं त्याचं नाव आहे. या पुढील 22वा प्रश्न आहे तो म्हणजे पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणचे भौगोलिक स्थान म्हणजे त्यांचे अचूक अक्षांश त्याला इंग्लिशमध्ये लॅटिट्यूड असे म्हणतात व रेषांश म्हणजे अचूक रेषांश त्याला इंग्लिशमध्ये काय? तर लॉंगिट्यूड असे म्हणतात. ते निश्चित करण्यासाठी कोणते उपग्रह मालिका प्रस्थापित केली आहे? जे पृथ्वीवरील आपण कुठल्याही भौगोलिक स्थानाचे कुठल्याही ठिकाणचे भौगोलिक स्थान म्हणजे त्याचे अचूक अक्षांश व रेखांश म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड म्हणतात. त्याच्यासाठी ते निश्चित करण्यासाठी कोणती उपग्रह मालिका सोडलेली आहे? तर त्याचं नाव आहे ते म्हणजेच बघा IRNSS. ठीक आहे, IRNSS ही जी उपग्रहाची मालिका आहे त्याद्वारे आपल्याला पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणचे भौगोलिक स्थान त्यांचे अचूक अक्षांश म्हणजे लॅटिट्यूड व रेषांश म्हणजे लॉंगिट्यूड हे आपल्याला समजते.
यापुढील 23वा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक हे कोणाला म्हटले जाते? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा विक्रम साराभाई. विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक असे म्हटले जाते. 24वा प्रश्न बघा, भारतातील पहिले प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? भारतातील सर्वप्रथम, आता सध्या 3 आहेत, परंतु जे सर्वप्रथम प्रक्षेपण केंद्र कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा थुंबा. थुंबा येथे भारताचे पहिले प्रक्षेपण केंद्र आहे. तसे ते कधी सुरू झाले होते? तर 1963 साली ते सुरू झाले होते. तसेच बघा 25वा प्रश्न आहे, या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न म्हणजे भारताने अंतराळात सोडलेला पहिला उपग्रह हा कोणता आहे? भारताने सर्वप्रथम अंतराळात सोडलेला पहिला उपग्रह कोणता आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट मध्ये सांगायचं आहे. त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाहीये. तसेच बघा आता इथे पुढे आपण स्टार्टिंगला जी या व्हिडिओमध्ये म्हणजे अवकाश मोहिमे संदर्भात जे महत्वाचे प्रश्न आहेत, महत्वाचे जे टॉपिक आहेत म्हणजेच अवकाश संशोधन संस्था तसेच अग्निबाण प्रक्षेपण केंद्र हे कुठे आहेत ते आपण सध्या बघून घेऊया. तर अवकाश संशोधन संस्था या भारतामध्ये किती आहेत? तर टोटल 3 अवकाश संशोधन संस्था आहेत. तर त्यामधील पहिला आहे ते म्हणजे बघा विक्रम साराभाई अवकाश केंद्र हे जे तिरुवनंतपुरम येथे आहे. दुसरी संस्था आहे ते म्हणजे सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्र श्रीहरिकोटा ही दुसरी संस्था. तसेच तिसरी आणि शेवटची आहे स्पेस ऍप्लिकेशन, ठीक आहे, स्पेस ऍप्लिकेशन सेंटर अहमदाबाद. इथे ही 3 संस्था या अवकाश संशोधन संस्था या भारतामध्ये आहेत. तर या पुढील अग्निबाण प्रक्षेपण केंद्र भारतामध्ये जे अग्निबाण जे उपकेंद्र सोडले जातात ते प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? तर ते सुद्धा 3 ठिकाणी आहे. त्यातील पहिलं आहे थुंबा म्हणजे तिरुवनंतपुरम, दुसरं आहे ते म्हणजे श्रीहरिकोटा आणि तिसरं आहे ते म्हणजे बघा चांदीपूर हे ओडिसामध्ये आहे. हे 3 अग्निबाण प्रक्षेपण केंद्र हे भारतामध्ये आहेत. ठीक आहे, थुंबा, श्रीहरिकोटा आणि चांदीपूर. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा. तसेच आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि अशाच व्हिडिओ लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण यापुढेही ही सिरीज कंटिन्यू करणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून अशाच सर्व हे लेक्चर व्हिडिओ तुम्हाला डेली भेटत जातील.